नमस्कार, श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित अद्वैताचे उपनिषद। आचार्य सांगत होते, प्रतिदिन लोकांची संख्या वाढता वाढता पराकोटीला गेली। प्रत्येक जण श्रवणासाठी अधीर आणि उत्सुक होता। ते सांगताना क्षणभर जरी थांबले तरी कुणी विचारत, महाराज आता काय झालं? आताही हा प्रश्न कुणीतरी विचारला तेव्हा आचार्य हसत म्हणाले, लोक हो, अर्जुनाचं अज्ञान दूर झालं, तो युद्ध कर्म करण्यास प्रवृत्त झाला आणि आता उद्या प्रातःकाळी आम्ही इथून प्रस्थान करणार आहोत। नाही महाराज, आमचा निरोप घेतल्याशिवाय आपल्याला जाता येणार नाही। आज तर प्रवचनाचा समारोप झालाय, इतका काळ मी कधीच कुठे थांबलो नाही। केवळ उद्याचा दिवस महाराज, आमची विनंती ऐकावी। आचार्यांनी मानेनेच होकार दिला। सर्वांनीच एकमुखाने शंकराचार्यांचा जय जयकार केला। दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी आचार्य नदीवरून परत आले तर त्यांच्यासाठी आश्रमापर्यंतचा मार्ग पर्णपुष्पांनी शृंगारला होता। त्यांच्यासाठी शृंगारलेली पालखी होती। प्रचंड संख्येने लोक एकत्रित आले होते। आचार्यांना काय म्हणावं कळेना, स्नेह आदर आणि सत्कार पाहून ते भारावले होते। गावप्रमुख म्हणाला, महाराज एक विनंती आहे, सांगावी। महाराज, एकत्रित आलेल्या सर्वांना हिंदू धर्मात पुन्हा घेण्यात यावं। ते हसले, तुम्ही मनाने शुद्ध आहात, अज्ञानपटल दूर झालंय, हीच दीक्षा समजावी। प्रत्येक धर्म मानवता शिकवतो। हे सत्य असलं तरी उगमाचा शोध लागला की निश्चित मार्ग गवसतो। तुम्हाला हिंदू धर्माचं प्राचीनत्व कळलंय, महत्त्व कळलंय, आता आचरण करा एवढंच। महाराज, ह्या पालखीतून आपण गाव सीमेवर नव्याने निर्माण केलेल्या शिवशंकराच्या मंदिरात चलावं। आपल्या हस्ते शिवलिंगाची स्थापना करावी। मंदिर केव्हा निर्माण केलं? जेव्हा आपण येऊन श्रीकृष्ण कथा सांगायला सुरुवात केली तेव्हाच। आपल्या नावावरून ह्या गावाचं नाव शंकरनगरी होईल आणि शिवशंकराच्या मंदिरात नित्य प्रवचनं आणि कीर्तनं होतील। आपण दिलेल्या विचारांचा नित्य प्रसार होईल। आचार्यांचे नेत्र भरून आले। महिष्मती नगरी सोडल्यावरचा हा त्यांचा पहिला धर्मविजय होता। आता ही धर्मविजय यात्रा संपूर्ण भारतात जाणार होती। त्यांच्या नेत्रासमोर भारतमातेचं शालीन सात्विक रूप उभं राहिलं। मनोमन तिला नमस्कार करत म्हणाले, हे माते वसुंधरे, मला सामर्थ्य दे, ऊर्जा दे, मला प्राप्त झालेल्या वयात माझं कार्य पूर्ण होऊ दे। त्यांची पालखी आता शिवमंदिराकडे निघाली होती। जय जयकारांनी आसमंत दुमदुमला होता। घनगर्द पर्वत शृंखलेतल्या एका पर्वताच्या शांत जागेत आचार्य कधीचे ध्यानस्थ होते। शिष्य परिवार त्यांच्या आसपास कुणीही नव्हता। कुणाला ते इथे असल्याचं ज्ञात नव्हतं। त्या गावातून निघाल्यावर ते म्हणाले होते, आपण सर्वांनी एकाच मार्गाने जाण्यापेक्षा विभिन्न मार्गाने गेलो आणि एका गावावर आपल्या उपजीविकेचा त्यामुळे ताण पडणार नाही। विभिन्न गावात गेल्यावर धर्मप्रसारही जास्त होईल। मान्य आहे, परंतु आचार्य मी आपणाला सोडणार नाही, सुमंगल म्हणाला। वत्सा, तुझ्या वयाचा मी होतो तेव्हा मी गुरुकुलात गेलो होतो। परंतु आचार्य, ब्रह्मज्ञान ग्रहणाची अनुमती तर ब्राह्मण वर्गालाच आहे ना, सुमंगल तर? पद्मपाद, ज्ञान ग्रहण करण्याचा अधिकार केवळ ब्राह्मणांनाच आहे असं या शास्त्रात कुठेही अभिप्रेत नाही। दासीपुत्र विदुर, दासीपुत्र नारद किंवा ऋग्वेद संहितेची काही सूक्त ऋषी कवच होते, ज्या बाल ऋषींनी तर वेदपाठाचा अधिकार दिला होता। तेव्हा सुमंगलला एखादा चांगला आश्रम दिसला की त्याला तिथे ठेवू, त्याचं व्रतबंधन करू। आपण ब्रह्मचारी संन्यासी असलो तरी गुरुकुलातील आचार्य आणि त्यांची पत्नी हे व्रतबंधन करतील, परंतु त्याचा जीव तुमच्यात। पद्मपाद, मातेलाही कठोर व्हावं लागतं, पतिविहीन मातेला तर अधिकच। पद्मपादला जाणवलं, ते आपल्या भूतकाळात गेले होते। तेव्हा पद्मपाद इतर शिष्यांसह एका वृक्षाच्या छायेत गेले। आचार्य कालटीगाव, माता पित्याचं अल्पकाळ झालेलं दर्शन, हे सारं आठवत ते एकटेच निघाले होते। पद्मपाद, चित्सुर्वाचार्य, सुमंगल, ब्रह्मानंद निघाले होते। त्यांना एवढंच ज्ञात होतं की पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेतल्यावर अनेक ठिकाणी देवमंदिरांची स्थापना पुनर्निर्माण करत ती सारी कृष्णा तुंगभद्रा नदीच्या काठावर आली होती। तेव्हाचा हा प्रसंग। पद्मपाद एवढंच जाणत होता की आचार्य श्रीशैलम ह्या पुण्यक्षेत्री जाण्याचा विचार करीत होते, परंतु ह्या क्षणी ते कुठे आहेत
ह्याचा कुणालाच विचार करता येत नव्हता। शिवाय सुमंगलची चिंताही होतीच। आचार्य विचार करीत निघाले होते। घनदाट अरण्याच्या प्रदेशातून रम्य निसर्ग अनेक ठिकाणी पर्वताचा भाग कोसळून घरंगळून विविध आकाराचे शिलाखंड पर्वतांच्या शृंखला वनश्री पाहात रम्य प्रातःकाल रम्य संध्याकाळ घनगर्द अरण्यातील माध्यान्ह भान हरपावं असं प्रकृतीचं लावण्य ते चालत होते अखंड। आणि एक निवांत जागा त्यांना दिसली आणि धरतीवर बसले। तृणांकुरातून हसणारी फुलं पाहताच मनातून प्रसन्न झाले आणि ईश्वराची आराधना सुरू केली। वास्तवाचं भान हरपलं ते पद्मासन घालून बसले होते। नेत्र बंद होते। मनात त्या निराकार ब्रह्माविषयीचं चिंतन चालू होतं। निराकार ब्रह्म कसं निर्माण झालं असेल? ही अदृश्य शक्ती कशी कोणी निर्माण केली? स्वर्ग पृथ्वी पाताळही नव्हतं तेव्हा ही निराकार शक्ती होती तरी कुठून आणि कुठून आली? अवकाशाच्या अनंतवर गेल्यावर काय आहे? हे अधांतरी आकाश, नित्य उगवणारे चंद्र सूर्य तारे, नभांगणात येणारी अमावस्या पौर्णिमा, दिवस रात्र नित्य नियमित असणारं हे निसर्गचक्र कोणी निर्माण केलं? ते नियंत्रित कोण करतं? प्रत्यक्षात असणारं अनित्य आणि अप्रत्यक्ष असणारं सत्य, अमर आणि नित्य हे कसं? अनेक ऋषीमुनींना पडणारे अनुमानांनी सिद्ध करण्याचा प्रयत्न करतानाही गूढ राहिलेलं सत्य म्हणजे ब्रह्म, जीवनाचा सतत मोह जे शाश्वत आहे त्याविषयी मात्र विचार नाही। अनुपम लावण्यमयी सृष्टी, मोहित करणारं नभांगण, वायुलहरी, सारं ही दृश्य असणारं पण असत्य अनित्य, मनुष्याच्या स्वभावातील गुणदोष, स्वभाव प्रकृती, कर्तृत्व गुण, अहंभाव, क्रोध, मोह, विजिगिषा वृत्ती, सारच असत्य आणि न दिसता सातत्यानं कार्यरत असतं ते मात्र सत्य। किती विलक्षण आहे! विचार करून अनुमान लावून गूढ असणारं गुह्य म्हणजे निराकार तत्व आणि तेच ब्रह्म। सृष्टीतील सूक्ष्म तर जीवजंतू का जगतात? कशासाठी त्यांची निर्मिती? मनुष्याला मिळालं जीवन ते कशासाठी? जन्म त्याला ज्ञात नाही, मृत्यू त्याला ज्ञात नाही, मृत्यूनंतरची अवस्थाही ज्ञात नाही, तरीही विश्वाच्या अनंत यात्रेत तो मात्र मोहवश होऊन जीवनाची क्षणभंगुरता विसरलेला मलाही स्मरण आहे तर मी कोण आहे? सृष्टीतला एक नगण्य जीव? माझं अस्तित्व काय? माझ्या जीवनाचं प्रयोजन काय? प्रयोजनाविना या सृष्टी निर्मात्याने काहीही निर्माण केलं नाही असं म्हटलं तर मग आपल्या जीवनाचं प्रयोजन काय? युग युग उलटली तरी सृष्टी निर्माता अनंत क्रीडा करतोच आहे। आचार्यांच्या मनात प्रश्नांचे आवर्त होते। अकस्मात भान आलं तो त्यांची पावलं भिजल्यासारखी वाटली म्हणून त्यांनी महत्प्रयासाने आपले नेत्र उघडले। स्वतःच्या विचारचक्रातून बाहेर पडल्यावर त्यांना बोध झाला की ही महाकाय काळी कभिन्न व्यक्ती त्यांचे चरण प्रक्षालन करते। वत्सा, कोण तू? विनम्र असलेल्या त्या महाकाय व्यक्तीने आचार्यांकडे पाहिलं। आरक्त असे विशाल नेत्र, कंठात नरमुंडमाल, समीप असलेला त्रिशूळ, जटाजूट बांधलेला कर्णभूषण बाहुभूषण, कटीला मेखला, पीतवस्त्रात त्याचा कृष्णवर्ण उग्र वाटत होता। आणि त्यांनी विनम्रतेने म्हटलं, महाराज, आपण क्रकच महाराजांच्या कापलिकांच्या राज्यात आहात हे आपण जाणून असालच, मी उग्र भैरव। आचार्यांना एकाएकी सारं स्मरण झालं। कृष्णा, तुंगभद्रा सारेच एकत्र होते। नंतर ते आत्मग्न होऊन अखंड चालत राहिले। ह्या जागी जेव्हा ते समाधीवस्थेत बसले वास्तवाचं भान गेलं होतं, ते आता परत आलं होतं। पद्मपाद म्हणत होता, हे पुण्यक्षेत्र अवश्य आहे। इथे प्राचीन काळापासून पाशुपत, वैष्णव, शैव, शाक्त, विराचारी, माहेश्वर, कापालिक लोकांची वस्ती आहे। कापालिक लोकांचा प्रभाव अधिक आहे। ते स्वतःला शिवशंकराचे भक्त म्हणवतात। अघोरी त्यांची साधना आहे। पशुबळी, नरबळी ते शिवशंकराला अर्पण करतात। आचार्यांना वस्तुस्थितीची जाणीव झाली। वत्सा, मी आपल्याच विचारात चालत होतो, केव्हा तरी इथे येऊन बसलो, मला जाणीव नाही हे राज्य कापालिकांचं आहे, क्रकच महाराजांचं आहे। महाराज, मी आपल्याला आमच्या क्रकच महाराजांकडे न्यायला आलो आहे। आम्हाला ज्ञात झालं आहे की आपण संन्यासी आहात, विनापाश आहात, सत्य आहे, मग आपण चलावं। आता कुठलाही पर्याय उरला नव्हता। पर्वताच्या एका गुहेत राजा क्रकच त्यांचीच प्रतीक्षा करतो आहे
हे उग्र भैरव वारंवार सांगत होता. माझी प्रतीक्षा आणि ती कशासाठी? आपल्यासारख्या युवा संन्याशाला त्यांनी प्रथम पाहिलं. ते मृगयेला जात होते तेव्हा. आपण अत्यंत सुंदर आहात. गौर मुखमंडलावर विलक्षण तेज आहे. आपण सुदृढ आहात, निश्चयी आहात. आपल्याला ही काशाय वस्त्र शोभून दिसतात. आपली शिखा, कंठातल्या मनगटावरच्या रुद्राक्षमाळा ह्यामुळे आपण अधिकच सुंदर दिसता. उग्र भैरववत्सा, माझं रूपवर्णन का करतोयस? कारण महाराज, असा गौरवर्णीय सुंदर सतेज सुदृढ युवक आम्ही कधी पाहिला नव्हता. महाराज क्रकच आपली जागृत होण्याची प्रतीक्षा करत होते. कशासाठी? आचार्यांनी विचारलं आणि त्यांच्या मनात आलं, आपल्या धर्मविषय यात्रेचं गुणवर्णन इथे समीरासवे आलेलं दिसतंय. आता क्रकच महाराजांना भेटलं की स्पष्ट होईल. आपलं स्वागत करण्यासाठी एकूण त्याचे आर्जव शब्द, नम्र बोलणं आणि महाकाय भीषण वाटणारी शरीरयष्टी पाहूनही अन्य पर्याय नसल्याने, मनात विश्वास निर्माण झाल्याने आचार्य त्याच्या मागून चालत निघाले. आचार्यांनी त्यांच्या प्रचंड गुहेत प्रवेश करण्यापूर्वी एक दर्प जाणवला. ती गुहा पलिते पेटवून उजळलेली होती. उग्र भैरव सारखे अनेक महाकाय प्रचंड शक्तिशाली माणसं होती. ही तर राक्षस युनीतली, त्यांच्या मनात आलं. आता त्यांना भय वाटू लागलं. हे भय मृत्यूचं नव्हतं, हे भय कष्टदायक सहन करण्याचं नव्हतं. जागृत झाल्यावर त्यांना पद्मपाद, सुमंगल, सिच्चित सुखाचार्य यांचं स्मरण झालं. आपली ते चिंता करीत आपल्याला ते कसं गहन अरण्यात शोधत असतील याचं भय दाटून आलं. आपण त्यांना कळवलंच नाही की कुठे आहो, त्यांचं मन शोकाकुल होईल. त्यांनी गुहेत प्रवेश केला, कारण त्याविना त्यांच्याजवळ पर्यायच नव्हता. अनेक प्रहरी तिथे होते. कुठलंही आसन सिंहासन दिसत नव्हतं. अधिक आत गेल्यावर स्पष्ट झालं की सर्वत्र गृहे नरमुंडमाला शृंगारलेलं आहे. उग्रदर्प यावा असं काहीतरी जाळलं जात आहे. पुढे गेल्यावर हातात खडग, त्रिशूळ घेतलेला क्रकच राजा उभा होता. आचार्यांना पाहताच तो अक्राळ विक्राळ हसला. त्याचं हास्य त्या भीषण गुहेत प्रतिध्वनित झालं. यावं आचार्य, आपल्या स्वागताची आम्ही सिद्धता केली आहे. एक क्षण आचार्यांच्या ध्यानात आलं नाही, परंतु दुसऱ्याच क्षणी त्यांच्या ध्यानात आलं. उग्र रूपधारिणी दुर्गादेवीच्या समोर नरबळी देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आचार्य, आपण आचार्य आहात हे आपल्या चौपदरीत असलेल्या सामवेदाच्या हस्तलिखितावरून उग्र भैरवनी जाणलं. बुद्धिवैभव असलेला युवक संन्यासी, सुदृढ संन्यासी देवीला निश्चित प्रिय होईल. तिला तुमचा बळी दिल्यावर तुमच्या देहाचे तुकडे आम्ही प्रसाद म्हणून देताना एक नवा आनंद आम्हाला मिळेल. इतक्या वर्षात असा संन्यासी आम्हाला गवसलाच नव्हता. आता मृत्यू अटळ आहे हे आचार्यांच्या पुन्हा एकदा लक्षात आलं. आणि आता मृत्यू येणारच आहे, तर मग भय कशाचं? मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते आहे. हरिओम तत्सत.